नामानि यपडे यादने सर्वार्थ साधिके शरण्ये दुर्गति देवी नारायण मूर्ति सर्वदा सर्वकालेडो रामदेवाम मेडाम सर्वदवाम मंगलाय सुरेद देव सुंदर देव कालाम देव विद्यापति देव सर्वेश्वरात्मकारेण श्री त्रिभुवनेश्वरा देवा अभयंकराय माता पितृभ्यो नमः देवताभ्यो नमः देवताभ्यो नमः ग्रामाभ्यो नमः स्थानाभ्यो नमः प्रारंभकाले सुप्रसन्ना वरदा भवन्तु ओम विज्ञान कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रकटवेदनाय गुरुनिताय नमो नमः ओम हस्तद्वयेन कमले धारयति सूर्याः श्रीरामदूतं शतसानमामि आचार्य आराध्य देव आराधन रुक्मिणी वल्लभजन वासुदेव कृष्णाला दिव्य सन्निधानाचरी त्याच्यामुळे गुरुपरंपरेच्या समस्त चैतन्याच्या प्रत्येक जाम घेऊन आम्हाला अंगाचे विशेष जाम घेऊन जन्म घेतील तसला आम्हाला सुधी दुर्गीर संविधानाचरी आम्ही सकड संस्थाना शिष्यवर्ग विशेष जाम घेऊन ह्या पंचाब्दपुराच्या संस्थानाच्या विशेष जाम घेऊन देवालय आराधन करती रीती म्हणून म्हणगेची आमगेला स्वाम्याना देव कंगा तंगेल वसंत मास जाऊ का वैभवा श्री संस्थाना स्वाम्याला सेवा करतल भाग्य मस्तवर सदकुणका देवालय विशेष आराधन करतल तसं की एक पाप कसं एक भाग्यच ते आमचं मेळणी असेल त्या संवत्सरान देवान अनुग्रह केला वार जाऊ का म्हणून चांद मनान करून घेऊन देवालय प्रीती कतरी स्वाम्यान कसं आमका मार्गदर्शन केला त्या सकड शिरसा मान्य करून देवालय प्रणीत जामसेल भागवत ಇನ್ನಿತರ देवाल प्रीती कतरी विशेष हवन पूजन जपाराधन पारायण भागवत पारायण करून घेऊन सगळे विशेष जाम घेऊन सांगितलं दशमस्कंदा हवन सुंदर हवन या सकड तसं की स्वाम्यानं प्रकार देवान अनेक रूपाचे हंगा बरेपणा कार्य कल्याण सगळे जगत कल्याण करी परमात्मा कृष्णान विशेष जाम घेऊन अनेक सकड वासुदेव जगतपती म्हणतात का जगतच्या देशी परिपालन करत असल्या विष्णू अवतार रुक्मिणी म्हणा महालक्ष्मीने स्वरूप घेतले कसले तिका कल्याण करून दिल कसले का भाग्य आई दिवसाक आमका देवा प्राप्ती करून दिला असले ह्या वैशाख मासाच्या एक विशेष जामतील पर्व कालाचरी देवाचं सन्निधानाचरी प्रसंदा कालाचरी कष्टवटमेण भक्तीन प्रीतीने प्रार्थना करून घेतात रुक्मिणी कल्याण आई दिवसाक आम्ही करून देत असल्या या देवानं संदायर करून घेऊ का आज पुण्या फल आम्ही सगळे संस्थान शिष्यवर्गाक समाजात देवानं प्राप्ती करून देऊ का आम्ही समाजात मस्त छान काय राहील तसं विद्यावंत जाऊन असेल संतांका योग्य वरची कन्यकी मेंढ्य तुगेले ह्या कल्याणोत्सव केलेलं मात्र संतांगल हातानं मंगल कार्य देवान करून घेतल्या करून घेऊ का तशी ह्या कार्यक्रमान अन्य निमित्त तसले कायिक वाचिक मानसिक जायचं संजय रूपा जर आम्ही चुकील असतारी त्या व्यासरूपतीने माफी करून घेऊन केलं तसं ही सेवा अनंत
आमगेले हे पेंटेक देवान अनुग्रह कर दिवं का आणि लेखनाचे आम्हाला देवा सेवा करून घेतले आगे पुण्य फळ आमकां मेळ्ळें कशी त्या कृष्णाला रुक्मिणीला सत्यभामाला कल्याण केलं मात्र आमगे लोकांक कल्याण केलें आमगे समाजान विशेष आमगे देवाल अनुग्रह केलो आमगे समाजान देवभक्ती गुरुभक्ती सकड वाटून आयली विशेष जावन घेवन देवाल प्रीत आमगे समाजा मेळ्ळी म्हणून सुद्दां हो संतोष आमगे पेटे देवान दिवन घेवन उत्तरोत्तर अभिवृद्धी करून बरें करून संतोष प्रार्थना प्ले कर बुवा आयले का जाऊया तुम्हाला त्या तिथल्या आड असून येऊच काढता काढ्या होते हाव तर प्ले करूया मग पप्पा
मनोजवमार्गुल्यवेगेन्द्रियेन्द्रधर्मतां अमृतकलशहस्तं तान्तसंपूर्णं सकलविधशास्त्रार्थविन्धं विविधसुलभपक्षे दूयमानाण्डगौडं सकलविश्वविनाशं चिन्तयेत् पक्षिराजं रक्ताम्बरो रक्तमनो रक्तमालाभूषितः महोदरो विजमुखो पाशदन्ताङ्गुढां ब्रह्माण्डादरोत्साक्षात्स्वयम् आचार्याचार्य संतु मे जन्मजन्मनि विश्वामित्रमात्मा श्रीकृष्ण सपरिवार जाऊन दिव्य सानिध्यांत आम्ही सक्कड पिंटीचे कृषीजांगा करुणाधिकारी अर्चकवृंद कृषी भजक सक्कड उत्तमेळणी इवगेला प्रार्थना करता देवा तसं की तुगे दयेन या संवत्सरांजू आम्ही स्वाम्याला वसंत मास अत्यंत वैभवार्थून करून घेतला असले हे एक वसंत मासाचे एक मंगल म्हणून म्हणजे जे आज देवालय विशेष प्रीती कसे जाऊन भागवत पारायण इत्यादि जाऊन घेऊन तू संगीत दुसरं रुक्मिणी कल्याण आज तुझं सन्निधानात प्रार्थना करसर कृष्णाक रुक्मिणी आणि सत्यभामा होतो विशेष जाऊन घेऊन कल्याण महोत्सव ऐकू दिवसा तुझ्या चरणाचे प्रार्थना करून करता की भजन करताना सगळे लोक आग त्याच्या निमित्त कल्याण जाऊ का आमच्या समाजाचे जलर विशेष जाऊन घेऊन तुझं अनुग्रह प्राप्ती जाऊ का हांगा पिंटेच्या मस्त रूपाचे तुझ्या सेवा केल्या तांगेल सेवा तू स्वीकार केलेलं असं तांगेले व्यवहारांत उद्यमांत तांगेल्या संसार जीवनांत तांगेल सकल कार्यांत तू फटेबला राबून घेऊन तांकां सगळांचे रक्षण करून दिवं का आणि आयज दिसा जेवतले हे रुक्मिणी सत्यभामा समेत कृष्णालय कल्याण महोत्सव अत्यंत वैभवार जेवण करून घेऊन आमच्या समाजांत विवाहाक योग्य प्राय जावन असेल तसले चलये चेडू म्हणून चल्या चेडू म्हणून स्त्रियां नसली तांकां सक्कड योग्य जावन असेल देवान आसतना सोयरीक इत्यादी करून घेऊन तांकां विवाह मंगल कार्य जावन घेऊन तांणी तांगेल तें धर्म उरोत तसले गृहस्थाश्रम जीवन चंद्रुपाचेर करत तसले सौभाग्य तुगेल अनुग्रहार प्राप्त करून दिवं आयज दिसा जेव तसलें हें कार्य लेकिला पशी चंदायरी त्या वेंकटपतीन करून घेतलें ताजें पुण्या फल आमच्या समाजान मेळ्ळें तशीच आमच्या समाजान भक्तीन केलेली ही सेवा प्रितीन देवान स्वीकार केली म्हणत गेले हो संतोष देवान दिवन घेत उत्तरोत्तर अभिवृद्धी करून हे करून दिवं काम ईशा
पॉइंट बटमा मिळतात तुम्हाकडे एक दोन इकडे आणि असं नाही अरे संतोष वय नसलो येत्र चढनो नाही अशी रुक्मिणी कल्याण करून घेतील तसं एक चांग एक भाग्याचे आराधना आमगेल वांट्याक आमगेल स्वाम्यान अनुग्रह केला. मनुष्याक जीवनांतू
चारी पुरुषार्थ गई धर्म अर्थ काम मोक्ष म्हणून ह्या चारी पुरुषार्थांतू ताणे चंद्ररूपाचेर तेगेलें जीवन कोरक जाल्यार रे आद्यार जावक जाल्यार आश्रम म्हळ्यार रे गृहस्थ आश्रम. त्या गृहस्थ आश्रमाकची आमी सांगचें विवाह संस्कार म्हणून. ह्या विवाह संस्कारांतू खंयकीची जन्म आयिल्ल तसले चलये चेरडाक खंयची घरकडे जन्म आयिल्ल तसले चेल्ल्यान तागेले ऋणानुबंधान करून घेवन पत्नी म्हूण स्विकार करून घेवन ह्या धर्माचें कार्य करचे खातीर तिगेले विशेष जावन आशिल्लें सहकारारी सहमतारी चलची तसल जीवनाची विवाह जीवन. हें विवाह जीवन समाजांतू चंद्ररूपाचेर चोलका आमगेले चेडूम युवा पिळिगा विद्यावंत जावन आसाची चांग उद्योगार आसाची तांकां तांगेले जिवनांतू चांग जावन आशिल्लें धर्म कार्य करचें भाग्य आमगेल्या म्हालगड्यान चोलना येयले संस्कार चोलोवन व्हरता तसले भाग्य देवान अनुग्रह कोरका म्हणले तसले संकल्प मनान दवरून घेवन स्वाम्यान दिल्लेले तसले आदेशानुसार आतां कृष्ण रुक्मिणी कल्याण प्रारंभ जाता. कृष्णालेक लीलाची विनोद विंगड तागेले जन्मादकुनूची ताणें लील दाखयल्या. परमात्मा लीलेंतू ताण जन्मा येतना वसुदेवाले एक इक्षत म्हळ्यार देवान एक पळयलेलें की देवाक पळयलेलें की ताणें तसल ते एक चतुर्भुज आशिल्लो तसलो परमात्माक पळयतनाची वसुदेवाक आनंद बाश्प तागेले दोळ्यान दोकून आयलें. परमात्माक साक्षात विष्णूकची आपणाले चेडू जावन स्विकार करता तसले भाग्य म्हाका मेळना. हें कोणाकय मेळतवय म्हगेल भाग्यांत देवान दिलां असलें एक भाग्य म्हगेल जिवनांत देवाल अनुग्रहार प्राप्ती जालें म्हणून तमद्भुतं बालकम् अंबुजेक्षणं चतुर्भुजं शंखगदाद्युदायुधं श्रीवत्सलक्ष्म्यं गलशोभिकौस्तुभं पीताम्बरं सान्द्रपवयोधसौभगं महार्ह वैडूर्य किरीटकुण्डल त्विषापरिष्वक्तसहस्रकुन्तलम् उद्धामकाञ्चं गदकङ्कणादिभिः विरोचमानं वसुदेव ईक्षत म्हणून परमात्मान तें चतुर्भुजाचे चेरडाक पळयतनाची ताका विशेष जावन आशिल्लें आनंद वसुदेवा मेळ्ळें. तेदनाची लील प्रारंभ जाल्ली. खंयचेय एक चेरडान 4 हात घेवन जन्म आयोवची म्हणून विशेशूची एक लीला. शंख चक्र गदा पद्म धोरून घेवन पितांबर धार जावन घेवनूच जन्म आयिल्लो परमात्मू अवतरती ती अवतार घेतिलो तें एक लीला. जन्म आयिल्लो तसलें कारागृहान जाल्यार त्या कारागृहांतू आशिल्ल सक्कड कोण ते भट आसाची तांकां सगळ्यांक एक पंता मुर्छा अवस्थे गेल्ली. देवान जन्म आयली कुडले तांकां कसलेंय कळ्ळी. देव जन्म आयलें कोणा भाग्य आसा की तांकां मात्र पळोवचें मेळ्ळें. भायरी वर्षाधारा आतां आमकां पळयतना दिसता आज येयलो पावस कशें आसा तशीच त्या समयाचेर आसच्या पुरो ताज्या पयस चड आसच्या पुरो म्हणून. त्या कृष्णान जन्मा येतना त्या नमने पावस येता आसा देवाक हांगा दोकून परमात्माक आपण व्हरका कशें व्हरचें म्हणजे भितर एक कांटी म्हळ्यार ताका देवाक धरच्याक जावका जालेलें एक साधन म्हणटात थंय देवान सृश्टी केलें. वसुदेवान देवकीन ताका ते कांटेन घालो माथ्यार धरलो. भायर त्या नमने रक्षक आसाची तांकां कोणाकय कळनासी हातां बांदिली सक्कड सांकळ मेक्कोळण वसुदेवाले देवकेले हाताक आशिल्ले कसल ते सांकळ त्या कंसान बांदिलेलें तें आपापी मेक्कोळून गेलें. खंय मेक्कोळून घेवन वतची ताणें माथ्यार दवरलेलें कारागृहा देखून भायर येता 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 पावस येता आसा यमुने भितरी उद्दाक उक्कून येता. उक्कून येतना कसन करचें माथ्यार चिरड आसा जाल्यार परमात्माले लीला अपास प्रारंभ जाल्ली. यमुनेन ते चेरडाले पांय ते कांटे देखून भायर आसतना त्या पांयाक अयो म्हगेले देवाले पांय हो
हाका पवित्र कोरका हें पाद्य घालका हें हांवें म्हणाल तसलें चिंतन दवर घेवन तेगेले एक उद्दाक म्हळ्यार पवित्र जावन आशिल्लें तें तीर्थ देवालय पांयाक स्पर्श करून देवाक तिणें पाद्य समर्पण केलें गई आनी येद्रा देखून वाट जत्त चमकली म्हूण ताजे मागशीची एक आदिशेशान पावसू त्या चरडाल आंगार पर्णासी रक्षण दिल्ली म्हणत आसतना परमात्मा लीला दा बाल्यावस्थे देखून प्रारंभ जाल्या आतां रुक्मिणी कल्याणा वेळार परमात्मो यव्वनावस्थे येतस त्या रुक्मिणीले विशेष जावन आशिल्लें कल्याण जावच्याक कारण कसलें म्हळ्यार विशय आनी मुखार वचून सांगता आतां गुरु गणपती पूजन पुरस्सर संकल्पपूर्वक आमगेलें वैदिकाचें कर्मानुष्ठान प्रारंभ जाता. ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. आचम्य ओम श्री केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णुवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शंकरट्टाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः नित्याय नमः मल्लोत्तमाय नमः अधोक्षाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे श्री हरे कृष्णाय नमः. पुनराचम्य ओम श्री केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा ब्रह्ममुकटे ब्रह्ममुकटे तंदनानाहि तंदनाना पुरे तंदनाना बळ तंदनाना बळ तंदनाना ओ बळ तंदनाना तंदनानाहि तंदनाना पुरे तंदनाना बळ तंदनाना बळ तंदनाना ओ बळ तंदनाना ब्रह्ममुकटे पर ब्रह्ममुकटे पर ब्रह्ममुकटे पर ब्रह्ममुकटे तंदनानाहि तंदनाना पुरे तंदनाना बळ तंदनाना बळ तंदनाना ओ बळ तंदनाना. హీనాదికమూలిందు లేవు అందరికి శ్రీహరే అంతరాత్మా గంగువధు హీనాదికమూలిందు లేవు అందరికి శ్రీహరే అంతరాత్మా హరే అంతరాత్మా శ్రీహరే అంతరాత్మా ఇందులో జంతు కుల మిల్తానొకటే అందరికి శ్రీహరే అంతరాత్మా అందరికి శ్రీహరే అంతరాత్మ హరే అంతరాత్మ శ్రీహరే అంతరాత్మ తందనానాది తందనానా పురే తందనానా బడ తందనానా బడ తందనానా ఓ బడ తందనానా. రాజు నిద్రించు నిద్రయునొకటే అంటనే బంటు నిద్ర అదియునొకటే నిండార రాజు నిద్రించు నిద్రయునొకటే అంటనే బంటు నిద్ర అదియునొకటే మెట్టైన బ్రాహ్మణుడు మెట్టు భూమి ఒకటే సన్నాలుడుండేటి సరి భూమి ఒకటే మెట్టైన బ్రాహ్మణుడు మెట్టు భూమి ఒకటే
ತಂದನಾನಾಗಿ ತಂದನಾನ ಪುರೆ ತಂದನಾನ ಬಳ ತಂದನಾನ ಬಳ ತಂದನಾನ ಬಳ ತಂದನಾನ ಕಡಗಿ ఏనుగు మీద కాయు ఎండొకటే ఉడమి సునకము మీద బొలయు ఎండొకటే కడకి ఏనుగు మీద కాయు ఎండొకటే ఉడమి సునకము మీద బొలయు ఎండొకటే కడు పుణ్యులను పాపకర్ములను సరిరావ కడు పుణ్యులను పాపకర్ములను సరిరావ జడియు శ్రీ వెంకటేశ్వర ತಂದನಾನಾ ಪುರೆ ತಂದನಾನಾ ಬಳ ತಂದನಾನ ಬಳ ತಂದನಾನ ಓ ಬಳ ತಂದನಾನ ಬ್ರಹ್ಮಮೊಕ್ಕಟೇ ಪರ ಬ್ರಹ್ಮಮೊಕ್ಕಟೇ ಪರ ಬ್ರಹ್ಮಮೊಕ್ಕಟೇ ಪರ ಬ್ರಹ್ಮಮೊಕ್ಕಟೇ ತಂದನಾನಾದಿ ತಂದನಾನಾ ಪುರೆ ತಂದನಾನಾ ಬಳ ತಂದನಾನ ಬಳ ತಂದನಾನ ಓ ಬಳ ತಂದನಾನ ಓ ಬಳ ತಂದನಾನ ಓ ಬಳ ತಂದನಾನ ಓ ಬಳ ತಂದನಾನ ಓಂ ಭದ್ರಂಗರಣೆ ವಿಷ್ಣುಯಾಮ ದೇವ ಭದ್ರಂ ಪಶ್ಯೇಮಾಕ್ಷಪರೇತ್ರಾಃ ಸ್ಥಿರೈರಂಗೈಸ್ತುಷ್ಟವಾಂಸಸ್ತನೋಭಿರ್ವ್ಯಸೇಮ ದೇವಹಿತ ಯದಾಯುಃ ಓಂ ದ್ರವಿಣೋದಾ ದ್ರವಿಣಸಸ್ತುರಸ್ಯ ದ್ರವಿಣೋದಾ ಸದಪ್ರಿಯಂ ಸದಾ ದ್ರವಿಣೋದಾ ವಿರಭತಿಮಿಷನ್ನೋ ದ್ರವಿಣೋದಾ ರಾಸ್ತಾನ್ ದೀರ್ಘಮಾಯುಃ ಓಂ ಸವಿತಾ ಪಶ್ಚಾತ್ತಾತ್ ಸವಿತಾ ಪುರಸ್ತಾತ್ ಸವಿತೋತ್ತರಾತ್ತಾತ್ ಸವಿತಾಧರಾತ್ತಾತ್ ಸವಿತಾ ನ ಸ್ವತು ಸರ್ವತಾತಿಂ ಸವಿತಾನ್ ರಾಸ್ತಾನ್ ದೀರ್ಘಮಾಯುಃ ನವೋ ನವೋ ಭೂತಿಜಾಯ ಮಾನೋನ್ನಹಾಂಗೇ ತೃಢಸಾಮಿತ್ಯಗ್ರಹ್ಮ ಭಾಗಂ ದೇವೇಭ್ಯೋ ದದಾತ್ಯಾನ್ ಪ್ರಚಂದ್ರಮಾಸ್ತ್ರತೆ ದೀರ್ಘಮಾಯುಃ ಉಚ್ಚಾದಿವಿದಕ್ಷಿಣಾವಂತೋಸ್ತುರ್ಯೇಷು ದಾಸತೆ ಸೂರ್ಯೇಣ ಹಿರಣ್ಯದಾಮೃತತ್ವಂ ಭಜಂತೆ ವಾಸೋದಾಸೋಮ ಪ್ರತಿರಂತ ಆಯುಃ ಆಪ ಒಂದೊಂದು ವ್ರತೆ ದೀರ್ಘಾತ್ವಾಯ ವರ್ಚಸಿ ಯಸ್ವಾರದಾಗಿರಿಣಾಮನ್ಯಮಾನೋ ಮರ್ತ್ಯಮರ್ತ್ಯುಜೋ ಹವಿಮಿ ಜಾತ ವೇದೋ ಸಮಾಸು ದೇಹ ಪ್ರಜಾಭಿರ್ಗಣಮೃತಮಸ್ಯ ಯಸ್ಮೈ ತ್ವಂ ಸುಕೃತೆ ಜಾತ ವೇದೋ ಲೋಕಮಗ್ನಿಗಣಮಸ್ಯೋ ನಮ್ಮ ಆಶ್ವಿನಂ ಸಪುತ್ರಿಣಂ ವೀರವಂತಂ ಗೋಮಂತಮರೇನ್ನಡದೆ ಸ್ವಸ್ತಿ ಸಂತ್ವಾ ಸಿಂಚಾಮಿ ಜೂಢಾ ಪ್ರಜಾಮಾಯುರ್ಧನಂಚ ವ್ರತ ನಿಯಮ ತಪಸ್ವಾಧ್ಯಾಯ ಕ್ರತುದಮದಾನವಿಷ್ಟಾನಾಂ ಬ್ರಾಹ್ಮಣಾನಾಂ ಮನಸ್ಸಮಾಧೀಯತಾಂ ವಿಪ್ರಾ ಸಮಿತ ಮನಸ್ಸ ಸಮಃ ಯಜಮಾನಃ ಪ್ರಸೀದಂತ ಉತ್ತರಗಲಡೋದಗೇನ ತಜ್ಜಲಾಂ ಓಂ ಉತ್ತರಗಲಶೋದಕೆ
त्रायन्दामे देवास्त्रायता मृताङ्गणा त्रायन्दां विश्वाभूतानि तायमर्पासत आपिद्वाव वेणधीरापो मिंचातनि आप सर्वस वेणदिस्तास्ति कुमुद वेणजम्म हस्ताभ्यां
वदामि पूर्वमन्यम परमन्यम बाधावनेजि देवाराजस्मृत्याभयस्यावरुद्धे आपप्पादावनेजनिर्गृढन्द निर्दहन्तु मे शरणं पवित्रं विदतं पुराणेन भूतस्तरदुष्कृतानि तेन पवित्रेण शुद्धेन भूतानि पापान्मरा आदन्तरेम ओम यस्तयुमं वस्त्राणि पेवसावसा देवो रचिद्रामन्तावो सर्गाः बेष्टी मात्र दी ತಂದು ಕಪ್ಪಡಸ ಕಾಡಿ ಹೆಗಡದವರು ಕೊಳರ ಅಂದವರ ಓಂ ವಸ್ತ್ರಾಣಿ ಬೇವಸಾವಸ ದೇವೋ ರಚಿದ್ರಾಮಂತವೋ ಸರ್ಗಾಃ ಅವ ಆತ್ರತಮೃತಾನ್ ವಿಶ್ವರತೇನ ಮಿತ್ರಾವೃಣಾತಿಥಿ ಗಾಂಧ ಗಾಂಧ ಗಂಧದ್ವಾರಾಂದುರಾದರಢಾ ನಿತ್ಯಪುಷ್ಟಾಂಗರೀಣಿಂ ಈಶ್ವರೀಂ ಸರ್ವಭೂತಾನಾಂದಾಮಿ ಉಪಭಯ ಶ್ರಿಯಂ ಯಾ ಫಲಿನೀರ್ಯಾ ಫಲಾ ಪುಷ್ಪಾಯಾಶ್ಚ ಪುಷ್ಪಿಣೀಃ ಬೃಹಸ್ಪತಿ ಪ್ರಸೂದಾಸ್ತಾನೋ ಮುಂಜಂತೋ ಸಹ ಓಂ ಯಜ್ಞೋಪವೀತಂ ಪರಮಂ ಪವಿತ್ರಂ ಪ್ರಜಾಪತಿರ್ಯ ಸಹಜಂ ಪುರಸ್ತಾತ್ ಆಯುಷ್ಯಮಗ್ರಂ ಪ್ರತಿಮುಂಜ ಶುಭ್ರಂ ಯಜ್ಞೋಪವೀತಂ ಪುರ ನೈವೇದ್ಯಂ ವಿಚಾರಂ ಕರ್ಮ ಅಕ್ಷಸ್ಪಳುಂದ ಕುಳರಂತಳಿ ವಿಶ್ವ ಸಹಜಂ ನೈವೇದ್ಯಂ ಓಂ यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिर्य सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं मृदुमं शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः अंतुल्पुल्ला माळदी या फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्जन्तुं सः वासुदेवरूपि श्रीकृष्णपरमात्मने नमः पुष्पमालां समर्पयामि मक्षिगल्लगल् नैवेद्यार्थे स्थापित लड्डुकादि नैवेद्य निवेदयामि प्राणापानम्यानुदान समानः नैवेद्यं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि नीराजनार्थे अक्षतान् समर्पयामि करोमि यद्य सकलं परस्मै नारायणाय समर्पयेत् अनेन सङ्कल्पितग्रहागतायस्मै स्नातकाय वराय कन्यादानानुभूतं सीमान्तपूजाराधनेन भगवान् तत्स श्रीहरि कृष्णार्पणमस्तु सत्यभामाल मंगलकरणी तशी करू भागवत अंतो परमात्माले रुक्मिणी कथा तांतो विदर्भ देशाचे रायू भीष्मकू म्हणल तसलो ताका अप्रमेय सुंदरी जावन आशिल्ले महालक्ष्मीचे जे एक कला आसून घेवन सगळ्यांक एक विशेष अनुग्रह करला म्हणकेची जन्म आयल तसली रुक्मिणी ती रुक्मिणी पळयतना जी लक्ष्मी देवी म्हणके आशिल्ली भीष्मकराय आले धूव जावन तिणें जन्म आयल नंतर तिगेले बाल्यावस्था इत्यादी सकट जावन घेवन ती यौवनप्राय येतना एक वेळार नारदू भीष्मकराय आले आसतना येता येवन घेवन रुक्मिणीक परमात्माने स्वरूप घेतिल्लें तसल त्या कृष्णाले सक्कड सुंदरता तागे लीला तागे विनोद ह्या सक्कड तिक सांगता सहज जावन घेवन लक्ष्मीलीची अवतार जावन आशिल्ली रुक्मिणीक कृष्णा वैरी एक प्रीती पडता आपणाक कृष्णा लोटू विवाह जावका म्हणलें तिगेल मनांत आपापीची येता त्या संदर्भाचेर कशी विवाह जावचें तिगेल मनांत आपास कसलें म्हणून प्रश्न येतना सहज जावन घेवन हांगा भीष्मकरायाक 4 जन चेल्ले चेडूं तांतूं रुक्मी म्हणलो तशी रुक्मी रथ म्हणलो रुक्मी बाहू म्हणलो रुक्मी केश म्हणल तसले 4 जन ताका एकली भयणी रुक्मिणी त्या रुक्मीक तागेलो मित्र जावन आशिल्लो कंसाक मारलेलो तसल कृष्णा वैरी मस्त द्वेष आसता कृष्णाल विशय कृष्णाल लीला कृष्णान केलेलो तसलें कसल तें एक विनोद आसा तें आयकतना ताका कृष्णा वैरी मस्त मात्सरी येता आनी कृष्णाक खंयचेय रुपाचेर आपणान ताका किना मारका म्हणलें चिंतना त्या रुक्मीक सहज जावन आशिल्ल्या त्या राक्षसी गुणा निमित्त तागेलांतू प्राप्त जाता तसल ह्या एक संदर्भाचेर
तगेले विद्याभ्यास अंतू ಒಟ್ಟು जावन असेल तसलो शिशुपालू आणि तगेल गुरु जावन असेल जरासंधू. त्या जरासंधान आणि काही कंसा मारलेलं कोपान कृष्णा वैरी द्वेषू कशी साधन करचे म्हणलेंची परमात्मान तका विशेष जावन असेल कृष्ण द्वेषी जावन असेल रुक्मिक आणि काही भारी रूपाचे रस्किना तका कृष्णा वैरी द्वेषू चढता असल ह्या संदर्भाचेर रुक्मिणीक मना येता हांव कशी कृष्णा वारडीक कोर घेवची. कृष्णा वारडीक कोर घेवका जाल्यार मिगेल घरकडच्यार पुरा सम्मत जावं का. आतां पळयतना मिगेले आन जालो नाशिल्लो भीष्मक राजाक मिगेल अण्ण जावन असेल रुक्मीक हांव प्रीती केलेलो तसलो परमात्मा स्वरूप जावन असेल कृष्णा वैरी मस्त द्वेष आसा. कशें हांव हें विवाह करून घेवचें म्हणलें चिंतन आसतना देवालो एक लीला तांतू भितर दिसून येता. हांगा कृष्णाला आसतना अंतू रुक्मिणी कृष्णान पळयिनी जाल्यार नारदान कशी थंय वचून रुक्मिणीक कृष्णाल वर्णन कशें केला तशी कृष्णाक रुक्मिणील वर्णन केल्या. महालक्ष्मीचे स्वरूप ती तिगेल सौंदर्य भारी एक मोहक जावन आशिल्लें. देवाक आकर्षणीय केंद्र म्हणटा कृष्णाक ताका तल्ली जावन आशिल्लें आकर्षण त्या रुक्मिणीलां तस हें म्हणटा म्हणटा कृष्णाकय रुक्मिणी वयर प्रीत येता. असल ह्या संदर्भाचेर शिशुपालाक दिवन वारडीक करचें म्हणल चिंतना हांगा रुक्मी आनी भीष्मकरायो करताच. सहज जावन घेवन भयणील कान्नांत तें पडता. म्हाका कृष्णा आवट वारडीक करूं सवणाच्यांनी शिशुपाला आवट म्हाका वारडीक करताची. त्या निमित्त कृष्णाक मिगेल दुख्ख तिळसूच कशी म्हणून तीण मना व्हरतना सहज जावन एक पत्र बरयता आनी कृष्णाले विशेष गुण सकट तांतू बरोवन घेवन हांव तुगेलो वट विवाह करनी म्हणून जाल्यार मिगेल जीवन त्याग करता मिगेल जीव त्याग करता म्हणून बरोवन घेवन एक ब्राह्मणाल मुखांतर पटयता. थंय कृष्णाक हांगा रुक्मिणीन दुख्ख कळून विवाहाक भीष्मकरायान सकड व्यवस्था करता आसतना ताणें तागेले भीष्मकरायाले राज्यांत कृष्ण वचून पावता. सहज जावन घेवन भीष्मकरायाक आश्चर्य जाता. कित्याक म्हळ्यार हांव आमंत्रण दिनाशें आयिल्लो तसलो एकलोची म्हळ्यार कोण म्हळ्यार कृष्ण. त्या कृष्णाक हांव अमर्याद कोरका म्हूण सांगून घेवन कृष्णा निमित्त तूं कसले आयिल्लो हांगा म्हणून म्हाका तुगेले कोणकी दुतांनी रुक्मिणील कल्याण जाता म्हणून सांगून घेवन म्हाका आमंत्रण आयिल्लें त्या निमित्त हांव आयिल्लो. आतां तो सांगता हांगा सक्कड रायपुरा येवन बसून गेला तुका बेश्टाक हांगा जाग ना. त्या निमित्त मिगेले हे एक राज्य देखून तूं दूर वचून घेवन राब भायर उद्याना लागीं राब थंय बैस थंय तुगेले स्किना वास्तव्य करी म्हणून सांगता. हांगा रुक्मिणीक विवाहाचे सकड आभरण भूषण वस्त्र हें सकड न्हेसून गेलां. ती तिगेल कुलदेवाल आराधन करचे खातीर जावन तेची उद्यानाला वता. उद्यानाला वतना तिका मनांत दुख्ख जाता. कृष्णेनी न्हू आनीकय मिगेल पत्र पळोवन ताणें येता म्हूण लेखील हांव. आतां हांव शिशुपाला आवट कशी विवाह करून घेवचें. हांव इतली प्रीती केलेलो कृष्ण म्हाका आपोनोर येनी म्हणून दुख्ख करतची जाल्यार यात्रा कोणाले यात्रा दाखोवचें जायनासी. दुख्ख भितरी दवरून घेवन ती आसता. आसून घेवन तिणें कुलदेवा लागीं प्राणपण भायर येतना सडन कृष्ण आनी बलराम एक रथार थंय येवन पावताची आनी ते रुक्मिणीक त्या रथार बेसकारान घेवन जनान पळोवच पळय तरी रुक्मिणी घेवन कृष्ण वता. हांगा रुक्मीक भयंकर कोप येता. इतलें जन आमी आसून घेवन रुक्मिणीक रक्षण करच्याक आमकां जायना न्हय म्हणून मनान दिसून घेवन आतां कृष्णा कसो जाल्यार युद्ध हांव चलविता म्हणून सांगून घेवन तो रुक्मी कृष्णाले रथा मागशी वचून घेवन कृष्णाले आनी रुक्मीले युद्ध जाता. युद्धा भितर रुक्मीक
मारन ताका जीवशे मारू वत्त म्हणतना रुक्मिणी सहज जावन घेवन अण्णा वयर प्रीती री कृष्णाले पायमुळा येवन नमस्कार करून तागेले प्राणभिक्ष दी देवा ताका सोळी म्हगेलो अण्ण तो म्हणलें प्रार्थना केल्या निमित्त कृष्ण रुक्मीक सोडता मात्र न्ही सोडतन कसं करता म्हण रे तागेलो मात्ते सकड केस लानू करून घेवन 5 कडेन ताका केस सोडून घेवन कुरूप करून सोडता. तदनंतर रुक्मीक आनीकय कृष्णा वयर द्वेश जाता जाल्यार हांगा रुक्मिणीक कृष्णान घेवन चमकलो. तदनंतर कृष्णान रुक्मिणी बटू विवाह करून घेतलें. असल ह्या विवाहांत 8 नमने विवाह आसकय. ब्राह्मो दैवस्तता 400 प्राजापत्यतासुरः गांधर्वो राक्षसाश्चैव पैशाच अष्टमो मतः म्हणून विवाहांत ब्राह्म विवाह, दैव विवाह, आर्ष विवाह, प्राजापत्य विवाह, असुर विवाह, गांधर्व विवाह, राक्षस विवाह, पैशाचे विवाह म्हणत जाल्यार 8 विधाचे विवाह आसा. आमी सकड करचे ब्राह्म विवाह. ह्या ब्राह्म विवाहाक कन्यादान अत्यंत श्रेष्ठ. त्या कन्यादाना पशी फुडें तागेल्या गांवांत कोण आयिल्लो तसले वराक वरोपचार करता तसले सीमांत पुजा आतां रुक्मिणी तर्फेन आनी सत्यभामा तर्फेन जाल्ला. आतां रुक्मिणीक आनी सत्यभामाक तिका कन्या पूजन करून घेवन धारेमणी घालचे कार्यक्रम करतात. धारेमणी अंगेल करत घालोच. कुमकुमनी लावय.
शास्त्राजिन्वन्तिरेष्टाधिपार्थिवः यत्वा आदेव प्रबन्धे तथा आप्यायसे पुनः वायुसोमस्य रक्षिता समानां वासाकृतिः रयेभ्यः आसीदनुदीनाराटं सीन्योचनीः सूर्याय अभद्रमिदवातो आत इति परिकृतं चित्तेरावपबर्हणं चक्षुराभ्यञ्जनं गौर्भूमिकोश आसीद्यदया सूर्यापतिं ॐ सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवासुकीश्वराभ्यां नमः कृष्णरुक्मिणी सत्यभामा कल्याण मुहूर्तस्सु मुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु मुहूर्तस्सु मुहूर्तमस्तु ॐ लक्ष्मीर्यस्य परिग्रहः कमलभू सूनुर्गुरुत्मानृता पौत्रश्चन्द्रविभूषणः सुरगुरुः शेषशय्यासना ब्रह्माण्डं वरमन्दिरं सुरगणाः यस्य प्रभो सेवकाः सत्रैलोक्यकुटुम्बपालनपरा कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः श्री कृष्णरुक्मिणी सत्यभामा कल्याण मुहूर्त सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु आंगीरस गर्गसैन्य त्रिरशिप्रवरान्वित गार्गेयस गोत्रोद्भवाय वराय यदुवर्मणः प्रपौत्राय शूरसेनवर्मणः पौत्राय वसुदेववर्मणः पुत्राय अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक सच्चिदानन्दस्वरूपाय सकललोकपालकाय विष्णुस्वरूपिणे वासुदेवकृष्णवर्मणे वराय श्रीवत्स चवन आप्लव जामदग्नि पंचर्ष प्रवरान्वितां श्रीवत्सगोत्रोत्पन्नां महाभीष्मकवर्मणः प्रपौत्रीं भीमराजवर्मणः पौत्रीं भीष्मकमहाराजवर्मणः पुत्रीं जगज्जननीं चिच्चक्तिरूपां महालक्ष्मीस्वरूपिणीं रुक्मिणीनाम्नीम् इमां कन्यां भार्गव चवन और्व आप्लव जमदग्निरिति पंचरषिप्रवरान्वित भार्गवगोत्रोत्पन्नां यदुजित्वर्मणः प्रपौत्रीं क्रतुजित्वर्मणः पौत्रीं सत्राजित्वर्मणः पुत्रीं सत्यभामानाम्नीं श्रीरूपिणीम् इमां कन्यां भार्यात्वाय व्रणीमहे व्रणिध्वं गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीमरती च फल्गुसरयो श्रीकण्डके गोमती कावेरी कपिला प्रयाग विनता नेत्रावतीत्यादयो नाद्य श्रीहरिपाद पंकज भवा कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः श्री कृष्णरुक्मिणी सत्यभामा कल्याण मुहूर्त सुमुहूर्तोस्तुति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्तुति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्तुति भवन्तो ब्रुवन्तु आंगीरस गर्गसैन्य त्रिरशिप्रवरान्वित गार्गेयस गोत्रोद्भवाय वराय यदुवर्मणः प्रपौत्राय शूरसेनवर्मणः अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायक सच्चिदानन्दस्वरूपाय सकललोकपालकाय विष्णुस्वरूपिणे श्रीवासुदेवकृष्णवर्मणे वराय श्रीवत्स चवन आप्लुव जमदग्नि पंचर्षिप्रवरान्वितां श्रीवत्सगोत्रोत्पन्नां महाभीष्मकवर्मणः प्रपौत्रीं भीमराजवर्मणः पौत्रीं भीष्मकमहाराजवर्मणः पुत्रीं जगज्जननीं चिच्चक्तिरूपां महालक्ष्मीस्वरूपिणीं रुक्मिणीनाम्नीम् इमां कन्यां भार्गव चवन आप्लुव औरव जमदग्नि पंचर्षिप्रवरान्वित भार्गवगोत्रोत्पन्नां यदुजित्वर्मणः प्रपौत्रीं क्रतुजित्वर्मणः पौत्रीं सत्राजित्वर्मणः पुत्रीं सत्यभामानाम्नीं
श्रीरूपिणीं इमां कन्यां भार्यात्वाय वृणीमहे वृणिध्वम् ॐ आदित्यादिनवग्रहा शुभकरा मेषादयो राशयो नक्षत्राणि संयोगकाश्च तिथयः तद्देवतास्तद्गृणाः मासाब्धारतवस्ततैव दिवसा सन्ध्यास्तथा रात्रयो सर्वेष्टोवरजङ्गमा प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलं सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः कृष्णरुक्मिणी सत्यभामा कल्याण मुहूर्त सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तु आंगीरस गर्गसैन्य त्रिरशि प्रवरान्वित गार्गेयस गोत्रोद्भवाय वराय यदुवर्मणः प्रपौत्राय शूरसेनवर्मणः पौत्राय वसुदेववर्मणः पुत्राय अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक सच्चिदानन्दस्वरूपाय सकललोकपालकाय विष्णुस्वरूपिणे श्रीवासुदेवकृष्णवर्मणे वराय श्रीवत्स चवन आप्लुव जमदग्नि पंचरषि प्रवरान्वितां श्रीवत्सगोत्रोत्पन्नां महाभीष्मकवर्मणः प्रपौत्रीं भीमराजवर्मणः पौत्रीं भीष्मकमहाराजवर्मणः पुत्रीं जगज्जननीं चिच्चक्तिरूपां महालक्ष्मीस्वरूपिणीं रुक्मिणीनाम्नीम् इमां कन्यां भार्गव चवन और्व आप्लव जमदग्नि पंचरष प्रवरान्वित भार्गव गोत्रोत्पन्नां यदुजित्वर्मणः प्रपौत्रीं क्रतुजित्वर्मणः पौत्रीं सत्राजित्वर्मणः पुत्रीं सत्यभामा नाम्नीं श्रीरूपिणीम् इमां कन्यां भार्यात्वाय व्रणीमहे व्रणिध्वम् ॐ तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि ॐ नमो महद्भ्यो नमो अर्भकेभ्यो नमो युवभ्यो नम आशिनेभ्यः यजामदेवान्यदिशक्नवावमा जायसस्यं समावृष्टिदेवाः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः स्थानादिदेवताभ्यो नमः प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु तुम्ही रुक्मिणीला हाताला या सत्कडत्या माळेत पाय पडा परमात्मांक महालक्ष्मीना रुक्मिणी स्वरूपारे कृष्णाक माळ घालचे पळून घेऊन सक्कड त्रिलोक असिल सकड देव गंधर्व यक्ष पुन्नग इत्यादी सकड संतोष पावन घेऊन पुष्पवृष्टी करता गे तशी सत्यभामांक देवाले एक भाग्यान करून घेऊन विशेष रूपाचे रस्कना तक्का माळ घालतसल सुयोग त्या कृष्णाक अनुग्रह करून दिला त्या कृष्णाला अनुग्रह सत्यभामा जाव का म्हणून घेऊन संतची माळ घालचे या फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूता स्थानो मुञ्चन्त्वं हसाः या फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूता स्थानो मुञ्चन्त्वं हसाः माला धारणादो मुहूर्त सुमुहूर्तमस्तु बिस्कर आहे संकल्प दोघ जणांके दोन जोडी आहे बिस्कर आहे
आता कन्यादाना संकल्प जाता सगळे जाणांनी तांग तांगेल मनोभिष्ट देवा लागी प्रार्थना करून घेऊ का असल एक व्हड भाग्य कृष्णाक रुक्मिणी आणि सत्यभामाक कन्यादाना मुखांतर समर्पण करत असले एक सुयोग आजी यजमानांक मात्र नाही आमगेले हे पेंटेक स्वाम्याल अनुग्रहार प्राप्त जाला आज सगळ्यांनी तांग तांगेले मनांतुल अभिष्ट देवा लागी प्रार्थना करतची हांव संकल्प करता सगळ्यांनी ऐकूचे आणि तदनंतर हांगेलकरन वरुणपूजा कलशाक वरुणपूज इत्यादीक जाता आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरूम पूर्वोक्तैव गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां रत्कमलमध्ये निवासिनंत कल्याण गुणपरिपूर्ण क्षीराब्देढायै श्रीविष्णुप्रेरणया श्रीविष्णुप्रीत्यर्थम् अस्माकं सर्वेषां महाजनानां क्षेम स्थैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्यादि अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम अस्माकं सर्वेषां महाजनानां धर्मे धर्मपीठे धर्मप्रिय श्रीहरौ च श्रद्धा भक्ति विश्वासादि कल्याणगुण प्राप्त्यर्थम समस्त दुःख निवारणार्थम आध्यात्मिक आदिभौतिक आदिदैविक तापत्रय दोष निवृत्त्यर्थम गो भू धन धान्यादि सकलैश्वर्य प्राप्त्यर्थम धर्म अर्थ काममोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषार्थ सिद्ध्यर्थम समस्त पितॄणां निरतिशय आनंद ब्रह्मलोक प्राप्त्यर्थम देव देवोत्तमस्य सच्चिदानंद स्वरूपस्य सकललोक परिपालनस्य श्री विष्णुस्वरूपिणे वासुदेव कृष्णाय श्री महालक्ष्मी स्वरूपिणीं रुक्मिणी नाम्नीं कन्यां तथा सत्यभामा नाम्नीं कन्यां कन्यादान प्रदानं ब्राह्मविवाह विधिना करिष्ये उदासोड तदंग वरुण पूजां करिष्ये ओम अवते हेळो ओ वरुण नमो भिरव यज्ञेभिरीमहे हविर्भिः क्षयन्नस्मभ्यामसुरप्रतीत राजन्नेना अंशिशिश्रुतकृतानि वरुणाय नमः ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि उपवीतं समर्पयामि गन्धं समर्पयामि पुष्पं समर्पयामि धूपं समर्पयामि दीपं समर्पयामि नैवेद्यं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि नीराजनं समर्पयामि मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि कलशकीर्तिमायुष्यं प्रज्ञां मेधां श्रियं बलं योग्यता पापहानिं च पुण्यवृद्धिं च साधयेत् सर्वक्षेत्रमयोस्मात् सर्वतीर्थमयोता अतो हरिप्रियोऽसि पूर्णकुम्भनमोऽस्ति कलशदेवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि अनेन वरुणपूजाराधनेन भगवान् वर्णन्तर्यामि श्री लक्ष्मीनारायणमूर्ति प्रियतां प्रीतो भवतु तत्स श्रीहरिकृष्णार्पणमस्तु नार्लो तंगेल दी रुक्मिणील तर्पेचे एकड्रब्बा
देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायक ऋग्वेद प्रिय ऋग्वेद सेवा मम धारय ॐ अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधातमम् ॐ यज्ञोत्पादित सर्वकामितबल श्रीदेवदेवोत्तम यज्ञाराधित यज्ञवृन्दविभव श्रीयज्ञयज्ञेश्वर ब्रह्मेन्द्रादिविशेषसंतेजुर्वेदप्रियप्रस्तुतं छन्दोभिर्मुनिभिः तं वेदमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक यजुर्वेदप्रिय यजुर्वेदसेवा मम धारय जेत्वा वायवस्तो पायवस्तो देवो सविता प्रार्पयतु श्रेष्ठतमाय कर्मणे ॐ सामोद्गीतसमस्तनामैभव श्रीदेवदेवोत्तम सामाराधित सामसन्नतपद श्रीकामकामप्रद देवाराधितमन्त्रतन्त्रसहितं श्रीसामवेदप्रिय सम्यग्राहितगातयानुकथितं तं वेदमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक सामवेदप्रिय सामवेदसेवा मम धारय हरिः ॐ अग्न आयाहि भीतये गृणानो हव्यदातये निहोता सस्य बर्हिषे ॐ गीर्वाणस्तुतपादपङ्कजसुहृत्प्राणप्रदाथर्वणं कर्माराधितशर्मसन्ततिकर श्रीदेवदेवोत्तम सर्वार्थप्रिय सर्ववन्दितपदाथर्वप्रिय श्रीकरं सर्वाभीष्टसुखप्रदं हितकरं तं वेदमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक अथर्ववेदप्रिय अथर्ववेदसेवा मम धारय हरिः ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु भीतये संयोरभिस्रावन्तु नः ॐ वेदान्तैरपि वेदितव्यवचनै वेदान्तविद्याधर ब्रह्माण्डैरमितैर्गुणैरवहितं श्रीदेवदेवोत्तम ज्ञानानन्दसुखप्रदैकनिलय वेदान्तशास्त्रप्रिय भक्ताभीष्टदभुक्तिमुक्तिफलदं वेदान्तमाश्रावय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदान्तशास्त्रप्रिय वेदान्तशास्त्रसेवा मम धारय हरिः ॐ नारायणं गुणैः सर्वे उदीर्णं दोषवर्जितं ज्ञेयं गम्यं गुरुंश्चापि नत्वा सूत्रार्थ उच्यते ॐ पूर्वेषां कथया पुराणमिदये जानन्ति जातं सदा भक्ता भाग्यवतादिभाग्यदमिदं श्रीदेवदेवोत्तम लक्ष्मीनाथतमाङ्घ्रिदर्शनकरं गोपालचूडामणे दिव्यज्ञानपुराणपूर्णपुरुषैराख्यातमाकर्णय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक पुराणप्रिय पुराणसेवा मम धारय ॐ आदौ देवकी देवी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनिजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम् ॐ वेद्यावेद्यनिगद्यवृन्दविदिता श्रीगद्यपद्यप्रिय सम्पाद्य प्रतिपादितार्थनिजय श्रीदेवदेवोत्तम विद्यार्थैरमिताक्षरैर्निगदितं वेद्यं सुविद्यानिधे गद्यं सद्य इहावदारेल सद्गद्यप्रिय श्रीपदे देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक गद्यपद्यप्रिय गद्यपद्यसेवा मम धारय ॐ जय निखिल जगदुदय संस्थान संरोध लीलाद्भुताकार नरसिंह जय भक्त संरक्षणोपात संकल्प संस्थापिता शेष वर्णाश्रमाचार जय मीनहय वक्त्र कच्छप वराहादि दिव्यावतारो धृता संय भूभार जय पूर्वगीर्वाण संपीडिता शेष देवर्षि संरक्षणांगे कृता भूत पूर्वाकृते ॐ बड्मं अष्टकं संगीत नमन बुक्कस्तर हांव म्हणटा नमन बुक्कस्तर म्हणटा अष्टक म्हणता
ಓಂ ಇಂದ್ರದ್ಯಷ್ಟಕಲೋಕಪಾಲವಿಜಯ ಶ್ರೀದೇವದೇವೋತ್ತಮ ಭಕ್ತಾಭೀಪ್ಸಿತಕಷ್ಟನಾಶನ ಸುರತ್ಪುಷ್ಟಿಪ್ರದ ಶ್ರೀಪದೇ ಇಷ್ಟಾನಂದಕಮಷ್ಟಕಂ ಪ್ರಿಯಕರಂ ಸಂಕಷ್ಟನಿರ್ಮೂಲನಂ ಸಂತುಷ್ಟಾರ್ಥಮುದಾವಹಾಷ್ಟಕಮಿದಂ ತಸ್ಯೈವಮಾರಾಧಯ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮ ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿಬ್ರಹ್ಮಾಂಡನಾಯಕ ಅಷ್ಟಕಪ್ರಿಯ ಅಷ್ಟಕಸೇವಾ ಮಮ ಧಾರಯ ಮಣ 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 ಒಬ್ಬೊಬ್ಬ ಮಣ ಒಬ್ಬೊಬ್ಬ ಮಣ रमा रामा रामं पुरहरं पुरारातीन्द्रादि संभारादि प्रवरसुरवैरिक्षयकरं भजे राधा कृष्णं जलधर शरीरं सुरवरं सदानन्दं नन्दात्मज सुरसन्दोहदहनं सदानन्दानन्दाचितचरणनागेन्द्रदमनं सदानन्दानन्दं वदनजितराकाशशधरं भजे माया कृष्णं कपटमनुजाकाररुचिरं शिशुक्रीडाव्यापादितखलबकारिष्टशकटम् अनायासायत्नाहतवृषतृणावर्तविकटम् अकारिं चाणूरप्रहरणयमं धेनुकहरं भजे लीलाकृष्णं तनुजशिखरीभेदविदुरं व्रजे श्रीकालिन्दी विमलपुलिने गोपललनना ललामोत्फुल्लाब्जायत नयनमालावलयितं स्वलीलापाङ्गालोकनसुरवधूमानसहरं भजे गोपीकृष्णं स्मर समरवेषं नृपवरं सुरेन्द्रार्चाभङ्गकृतितदिविषत्पालविहितं महद्वर्षत्रस्तवृजनिलय गोपार्तिहरणे स्वहस्ताङ्गुल्यत्पाटितकठिनगोवर्धनधरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं दयाम्भोतिं पादाम्बुजभजकबन्धुं गुणनिधिं सवेणुध्वानानन्दितविबुधमौदार्यजलधिं धरित्रीनागाधो भुवनभवशातोत्करकरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं प्रलम्बग्नाक्रूरप्रवरसहितं गौरवसनं शुभद्वेषीन्द्रारिप्रबलखलकं सप्रमथनं प्रसूतातक्लेशप्रशममुदितं सद्भयहरं भजे भूभृत्कृष्णं वधितशिशुपालं धृतितरं लसद्वारावत्यां मणिमयसुवर्णासनगतं निजेष्टाष्टस्त्रीवेष्टितमवितपाण्डूद्भवनुतं स्फुरद्धारं धीरं विमलगुणगम्भीरममरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरं काशीमठीयभुवनेन्द्रयतीन्द्रवन्द्य पादाब्जशिष्यवरदेन्द्रयति प्रणीतं कृष्णाष्टकं द्रुतफलं नियमेन भक्त्या प्राप्नोत्यभीप्सितसुखं प्रपठन् सुभक्तः ओम सम्यक् गीतमिदं सविस्मितजनैः सङ्गीतमङ्गीकृतं श्रीरङ्गप्रियसङ्गसङ्गमनभिक्यश्चित्प्रसङ्गोद्गीतं सङ्गीतप्रियसप्तसप्तगदिते तद्धीर्घरस्वस्वरैः आख्यातं जगदामभीष्टसुखदं सङ्गीतमाकर्णय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक सङ्गीतप्रिय सङ्गीतसेवा मम धारय अनाथाञ्चनाथा दीनाञ्चादयाला अनाथाञ्चनाथा दीनाञ्चादयाला भक्ताञ्चा कृपाला पाण्डुरङ्गा अनाथाञ्चनाथा
दीनांचा दयाळा अनाथांचा नाथा दीनांचा दयाळा येईगा तू विठ्ठला माझी या माहेरा येईगा तू विठ्ठला माझी या माहेरा कृपेच्या सागरा पांडुरंगा कृपेच्या सागरा पांडुरंगा अनाथांचा नाथा दीनांचा दयाळा अनाथांचा नाथा दीनांचा दयाळा नाम म्हणे माझा हरीचे विश्वास नाम म्हणे माझा नाम म्हणे माझा हरीचे विश्वास जानो असे दास जन्मो जन्मी जानो असे दास जन्मो जन्मी अनाथांचा नाथा दीनांचा दयाळा अनाथांचा नाथा दीनांचा दयाळा भक्तांचा कृपाळा पांडुरंगा अनाथांचा नाथा दीनांचा दयाळा अनाथांचा नाथा अनाथांचा नाथा अनाथांचा नाथा ओम सर्वे पुण्यविरोधिनो यदि जना नश्यन्ति यद्गीतितः पूर्णं भद्रमति प्रसन्नमनुप्रवृद्धिं ततो गच्छते सन्माङ्गल्यकरं करं गुणनिधे गोपालकृष्णप्रभो शङ्खध्वानमिदं परिशृणु हरे श्रीदेवदेवोत्तम देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक शङ्खवाद्यप्रिय शङ्खवाद्यसेवा मम धारय लक्ष्मीवल्लभवेणुमादनपरं सप्तस्वरालङ्कृतं तालाष्टप्रियवाद्यकोशसहितं श्रीदेवदेवोत्तम गन्धर्वाप्सरसेवितं तव पदं ब्रह्मादिवन्द्याच्युतं श्रीमन्विश्वपुनादिवास भगवन्तं वेणुनादं शृणु देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेणुवाद्यप्रिय वेणुवाद्यसेवा मम धारय गोविन्दाच्युतमाधवाखिलपदे गोवर्धनोद्धारक मायामोहितमूर्जितप्रियमिदं श्रीराजराजेश्वर शत्रुध्वंसन पाहि पाहि शरणं प्राप्तं वसन्तं सदा कामं कामय कामितार्थफलदं श्रीकान्तसन्तोषय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक मौर्यवाद्यप्रिय मौर्यवाद्यसेवा मम धारय
नाट्यं वाचिकवाङ्गिकं हि नितरावाहारयुक्तं च यत् तल्ल्यास्यं पुनरत्र ताण्डवमिति द्वे विभक्तं पुरा लोके साम्प्रतमेतदेव बहुधा विद्यासमृज्रम्बितं नृत्यं मानसमोदबोधजनकं स्वामिन् समालोक्यतां देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक नाट्यप्रिय नाट्यसेवा मम धारय. முடியுமா அது புரியுமா சின்ன கண்ணன் சின்ன கண்ணன் சின்ன கண்ணன் என்ன செய்த தெரியுமா அவன் செய்த லீலை சொல்லி நடக்க முடியுமா புரியுமா சின்ன கண்ணன் என்ன செய்தான் தெரியுமா வண்ண பாலில் நஞ்சு மூட்டி வதிக்க வந்த பூதகி வண்ண பாலில் நஞ்சு மூட்டி வதிக்க வந்த பூதகியின் எண்ணம் யாவும் அறிந்து கொண்டு அன்னவள் தன் உயிர் குடிக்க தாம் ததீம் தஜனு धीम दधीम ताम दधीम तजनु धीम दधीम तजनु जनु दधीमि तरिकेट कुकुम तरिकेट तरिकेट तो சின்ன கண்ணன் என்ன செய்தான் தெரியுமா அவன் செய்த லீலை சொல்லி நடக்க முடியுமா புரியுமா சின்ன கண்ணன் என்ன செய்தான் தெரியுமா தவிழ்ந்து வந்த மாயன் மண்ணை உண்டான் மண்ணில் தவிழ்ந்து வந்த மாயன் மண்ணை விண்ணும் மண்ணும் நிறைந்திடத்தான் விரும்புவதும் மண்தானே அன்னை கண்டால் அஞ்சுவானே அடி பொறுக்க மாட்டாமல் அன்னை கண்டால் அஞ்சுவானே அடி பொறுக்க மாட்டாமல் கண்ணனவன் வாய் திறந்தான் காசினியை காட்டிவிட்டான் கண்ணனவன் வாய் திறந்தான் காசினியை காட்டிவிட்டான் தாம் ததீம் தஜனு धीम तधीम ताम तधीम तजनु धीम तधीम तजनु जनु तधीमि तरिकेट कुकुम तरिकेट तरिकेट तो சின்ன கண்ணன் என்ன செய்தான் தெரியுமா அவன் செய்த லீலை சொல்லி நடக்க முடியுமா புரியுமா சின்ன கண்ணன் சின்ன கண்ணன் சின்ன கண்ணன் என்ன செய்தான் தெரியுமா அவன் செய்த லீலை சொல்லி நடக்க முடியுமா புரியுமா சின்ன கண்ணன் எங்கள் கண்ணன். ओम पंचानां निर्देरुदीर्णमनशं तत्पंचवाद्यं प्रभो भेरे भेद समन्विते विजयकर संतोषकर संततं शंखादिप्रिय वेणुनाद विधिना वीणादिवाद्यप्रिय वाद्यं सद्य इहावदारे हरे श्रीदेवदेवोत्तम देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक सर्ववाद्यप्रिय सर्ववाद्यसेवा मम धारय.
काढते असे बरोबर ओम श्री लक्ष्मी वेंकटेशाय नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. सर्वांकೈ नमस्कारू. तुमका सट्टांकೈ कलता अंबलमेडा अंतू आमगेले सोम्याले दिव्य हस्तानी एक सुधींद्र फल उद्यान मळेने कार्यक्रम थंगा स्टार्ट केलोलो आसा. थंगा सिल्स तयारी एक 45 एकर्स तयारी सोम्यांनी थंगा मस्त अनेक तराचे फल वृक्ष ओवन फल उद्यान म्हूण केल्या. तवळी तेची संदर्भार सोम्याल मन्ना येयली तिकी आमगेले व्हड सोम्याले बर्थ सेंटिनरी 100 years हे आमचे वर्ष येता. तवळ ताका अनुबंध जावन सगळे घरकडे घर में सुधींद्र तीर्थ फल उद्यान म्हूण सांगून कोरया म्हूण म्हळ्यार ताजे एक मेन उद्देशीत म्हळ्यार सगटाले घरकडे एक झाड ओंका एक 1 लाख झाड आमगेल इंडिया सगळ्यांची आमगेल समाजा आळांक सगटांकय दिवया म्हूण सोम्यान सांगल्या. तवळी मठा तर्फीन ते करतसय तवळी ते मेन तांचो उद्देश कसो न्हय म्हळ्यार तुमकां सगटांकय कळटा एक फ्रुट्स आमी काणगेमच्या गेल्यार इतले मोल आसा ते आमगेले घरकडे आमकां जाल्ले न्हय म्हळ्यार आमकां अनुभव आसा. आमगे हांगा अनंत चतुर्दशी फलावळी लंबयताना आमगे घरकडे करंबल जाल्ले सरी आमी आनी ते देवळांत संतोशान लंबयताय संतोशान समर्पण करताय. निवेदाक एक केळ्यांनी जाल्ले आमी देवळां हाडटाय घरकडे आमी निवेद करताय. ते तवळा एकल्याल घरकडे तशी एक फल जाता म्हळ्यार आमकां कितूल संतोशा विशयी म्हूण आमकां मनान जाता. तवळ ते सगटांकय ते कशी आजी सोमे हांगेन हे सभेरेन बेसना पडेना हांगा कार्यक्रम जातरी सर्वय जाणांकय ते टोकन दिलें आसा. आमी नेर्तेची एक 2 चिलान टोकन दिलें आसा. ते टोकन मेल्ले लाळांनी हांगा लायन जावन रबूका लायन जावन रबून सोम्याले दाखून ते वृक्ष काणगेम जावन ते कशिकी ओंका इतकी कोरका म्हळें हे ब्रोशरार आसा. ते प्रकार चोवन तुमी कोरका ते घरकडून बंगेन ते ओवन ताका जे आमकां जालें न्हय उद्दा घालचें ते हायब्रीड वेरायटी झाड अदीक व्हडलो रूख आनी जमना जाल्यार ही कशी कोरका म्हळ्यार सगळें इंस्ट्रक्शन हाजेर आसा. ते प्रकारान तुमी कोरका सगटांक एक कळटा एक वृक्षांत दाखून ऑक्सिजन मेळटा. आमकां एक वृक्ष म्हळ्यार एक फ्रुटा झाडां दाखून एक 360 ग्राम ऑक्सिजन डेली येता. तवळे 1 लाख झाड म्हळ्यार कितून ऑक्सिजन प्रोड्यूस जाता म्हूण तवळे सर्वय जाणांनी ते वृक्ष स्विकार करतना हांगा ताट दवरलें आसा. काणी कोरून ते वृक्ष सोम्याले दिव्य हस्तान दाखून स्विकार कोरपा सगटांनी हांगेन क्यू रबुका मागीर म्हणून विनंती करता.
त्याला माता काम करून सट्टांगी सर्दीगा कोण किचन करून समाधान क्यू आरेम का टोकन सिलान मात्र मुकारेम का टोकन हत्ता सिलान मात्र मुकारेम का समाधान क्यू आरेम का दय कोण किचन करून मामू मम्मा
नंदलाल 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 आनंद माम आनंद माम आनंद माम आनंद आणि कोणाकी ये फलोद्यानाचे झाड घेवचे आग्रह आसल्यारी टोकन ना आसल्यारी आतां येनो घी येनो ते सामेल हातान दुखून घेवयात म्हूण जाणयताय कोणाके पुणी झाड घेवंक जाल्यारी आतां घेवयात टोकन जाय म्हूण ना येवन घेवयात कोणाके पुणी झाड घेवच्याक आग्रह आसल्यारी मुखार येवन आतां घेवयात टोकन जाय म्हूण ना राजेश भाई
घेतलं सर्वांगी हेलो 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 हेलो